नमस्कार बाळांनो, कसे आहेत? मजेत आहेत का? आज मी तुम्हाला दिवाळीच्या स्पेशल करंज्या बनवून दाखवणार आहे। बऱ्याच जणांच्या करंज्या आहेत ना कडक वात्यात आणि करंज्या तळताना बी कढई मध्ये बाखर बाहेर येतो आणि मी ना छान अशा खुसखुशीत करंज्या तुम्हाला बनवून दाखवणार आहे। खुसखुशीत करंजीसाठी पीठ कसं मळायचं ती पण तुम्हाला सांगणार आहे आणि करंजीसाठी बाखर कसा बनवायचा ती पण तुम्हाला सांगणार आहे। बाखर जास्त दिवस राहिला ना असा कडक नाही झाला पाहिजे आणि त्याचा असा वास नाही आला पाहिजे। छान बाखर बनवून दाखवणार आहे। तर बाळांनो, करंज्या बनवायच्या आधी ना तर अर्धा ते 1 तास करंज्याचं पीठ मळून ठेवायचं आणि मग पीठ बी चांगलं भिजत आणि करंज्या पण चांगल्या खुसखुशीत बनतात। त्या पातेल्यात मी अर्धा किलो मैदा घेतलाय, हे परातीत होतो। ह्या वाटीत आहे ना मी पाऊण वाटी बारीक रवा घेतलाय, हे पण याच्यात होतो। ह्या वाटीत मी 2-3 चिमूट मीठ घेतलंय, हे घालू याच्यात। आपला गोडाचा पदार्थ आहे ना त्याच्यामुळे मीठ घालायचं, मिठामुळे चव आणखीन वाढती गोडाची। चला आता याला कोरड्यात मिक्स करू। ह्या पातेल्यामध्ये मी अर्धी वाटी गावरान तूप गरम करून घेतलंय। आता हे तुपाचं मोहन ह्या करंजीच्या पिठात होतो। आता हे तूप आपलं गरम आहे ना, मग याला चमच्याने मिक्स करते आणि असं तुपाचं मोहन घातलं ना बाळांनो, मग आपल्या करंज्या आहेत ना चांगल्या अशा खुसखुशीत बनतात। आता ही थंड झाले, आज चमच्यापासून बाजूला ठेवते, याला हाताने मळीते। आता ही सगळं तूप आहे ना मी पिठाला चुळून घेतलंय। आता थोडं थोडं पाणी घालून पीठ मळू करंजीचं। मी तांब्यात हांड्यातलं पाणी घेतलंय, आता थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घेऊ। करंजीसाठी पीठ आहे ना नरम मळायचं, लय घट्ट नाही मळायचं, लय पातळ नाही मळायचं। आता आपण याच्यात रवा घातलाय ना, रवा पण भिजला पाहिजे। हे बघा मी करंजीचं पीठ मळून घेतलंय, असंच नरम मळायचं। आता या पिठावर ना आपण अर्धा तास झाकण ठेवू, मग आपलं पीठ बी चांगलं मुरण आणि रवा बी चांगला भिजल। आता हे पीठ आहे ना बाजूला ठेवू आणि तोपर्यंत करंजीचा बाखर बनवून घेऊ। करंजीचा बाखर बनवायला मी 2 वाट्या सुक्क खोबरं किसून घेतलंय आणि बाखर मध्ये ना खोबरं जादा घालायचं, मग करंज्यात ना लय चवदार लागतात खायला। ह्या वाटीत मी 1 वाटी बारीक रवा घेतलाय आणि खोबरं आहे ना जादा घालायचं आणि रवा त्याच्या निम्मा घालायचा आणि 1 वाटी साखर घेतली। आता ही साखर आहे ना मिक्सरला आपण बारीक पण करणार आहे आणि 1 चमचा आहे ना इलायची पावडर घेतली आणि 1 चमचा खसखस घेतली। काही जण आहेत ना करंज्याच्या बाखर मध्ये तीळ पण घालते, तुम्हाला आवडत असेल 2-3 चमचे तुम्ही तीळ पण घाला आणि मी काही तीळ घातलेले नाहीत। इथं आहे ना मी सुक्का मेवा घेतलाय। ह्या वाटीत मी थोडे बदाम थोडे काजू घेतले, ह्या वाटीमध्ये थोडे मनुके घेतलेत। तुम्हाला जो सुक्का मेवा आवडेल ना तो करंजीच्या बाखर मध्ये घालायचा आणि रवा भाजायला 1 मोठा चमचा गावरान तूप घेतलंय। आता कढई गरम आहे, कढईमध्ये 1 चमचा गावरान तूप घालू। आता रवा आहे ना तुपात भाजून घेऊ आणि रवा आहे ना आपल्याला चांगला असा सुगंध येऊपर्यंत भाजायचा। याचा आहे ना रंग पण बदलला नाही पाहिजे, तर रवा तर चांगला भाजला पाहिजे। तर याला आहे ना सुगंध येऊपर्यंत भाजायचा, काय लय वेळ नाही लागत, 5-6 मिनिटात रवा भाजतो मध्यम गॅसवर। आता हे रवा भाजूपर्यंत आपण साखर दळून घेऊ। आता ही साखर आहे ना ह्या मिक्सरच्या भांड्यात घालते बारीक करायला। आता हे बदाम आणि काजू ह्या साखरेत घालू, मग हे ना बारीक करू, मग याचा एक जीव होईल। हे बघा आपली साखर चांगली बारीक झाली। करंजीच्या बाखर मध्ये ना अशी साखर बारीक करून घालायची आणि जाड साखर नाही घालायची। त्यापा आपला रवा छान भाजला आहे, याचा आहे ना चांगला सुगंध यायला लागलाय। आता याला काढून घेऊ। मी ना याला ताटलीत काढून घेते, मग हे पटकन गार होईल। मी ना गॅसवर कढई ठेवली, याच्यात ही खोबरं हलकं भाजू असं। आता ही खोबरं का भाजायचं, बाखर जास्त दिवस राहिला ना मग त्याचा वास येत नाही।
म्हणून 1-2 मिनिटं आहे ना याला हलकं भाजायचं, लई लाल नाही करायचं. आता आपलं खोबरं भाजलंय, याला आहे ना मी रव्यात काढून घेते. आता कढई गरम आहे, याच्यामध्ये नाही खसखस आंबळ भाजून घेऊ. हे पहा आपली खसखस चांगली भाजली, याला रव्यात काढून घेऊ. आपला रवा गरम आहे ना, गरम रव्यामध्ये साखर नाही घालायची, नाही तर मग याला आहे ना वलसरपणा येईल. त्यामुळे याला आहे ना थंड करायचं आणि मग साखर घालायची. आता हे रवा थंड झाला, याला मी ताटात काढते. बाकूर जास्त आहे ना, याच्यामध्ये दळलेली साखर घालू. आता हे इलायची पावडर घालू. आता हे मनुके घालू. पहा बाळांनो, आपला बाकूर आहे ना तयार झालाय. याला मी चांगलं एकजीव असं मिक्स करते आणि असा हाताने मिक्स केला ना मग चांगला व्यवस्थित मिक्स करता येतो. पाहिलं तुम्ही करंज्या बनवायला किती झटपट तयार होत्यात आणि आपण फटाफट पीठ मळण बाकूर तयार केला. आता हे बाकूर आहे ना थंड झाला ना तुम्ही स्वच्छ डब्यात भरून ठेवायचा. चांगला 8-15 दिवस खूप चांगला राहतो, असा खराब नाही होत. तुम्हाला जसा वेळ मिळेल ना तसा हे बाकूर घ्यायचा बनवायच्या करंज्या. तुम्हाला आहे ना बाकूर कडक वाटला ना थोडा दुधाचा सपका घालायच्या बनवायच्या करंज्या. चला आता आपण पण करंज्या बनवायला घेऊ. आता अर्धा तास झाला, हे पिठावरलं झाकण काढू. आपलं पीठ बी चांगलं मुरलंय आणि रवा पण चांगला भिजलाय. आता या पिठाला आहे ना मऊसूत करू. चला आता आपण पिठाचे छोटे छोटे गुंडे करून घेऊ. थोडस काय असं पीठ तोडायचं आणि याचा चांगला असा मळून चोळून चांगला गोल उंडा करायचा. तुम्हाला करंज्या आहेत ना किती मोठ्या छोट्या बनवायच्या त्याच्याने हे उंडा करायचा. आता मी आहे ना सगळे उंडे करून घेते, मग लगेच आपण करंज्या बनवू. चला आता आपण या उंड्याची लाटी लाटून घेऊ. नाही लई जाड बी लाटी नाही लाटायची आणि लई पातळ नाही लाटायची, मध्यम लाटायची. हे पहा आता मी याची लाटी लाटून घेतली. हिला आहे ना लाटताना मी मैदा तेल काहीच नाही लावलेलं, तरी पण छान लाटता येते. हे वाटीत आहे ना मी थोडं पाणी घेतलंय, तुम्ही पाणी घ्या नाही तर दूध घ्या. ह्या लाटीवर बाकूर घालू आणि बाकूर बी जेवढा माईन ना तेवढाच घालायचा, लई पण घालायचा नाही ना, असा मध्यभागी घालायचा. आता मी पाण्यात बोट बुडवते ना असं कडनी फिरून घेते, मग याच्यामुळे ना आपली करंजी चांगली चिटकती. ना पाण्याचं बोट लावा, दुधाचं बोट लावा तरी चालेल. आता ही ना पलीकडची बाजू उचलून अशी दुमडून घेऊ. आता ह्या दोन्ही बाजू आहेत ना अशा बोटाने घट्ट दाबू. आता आपण पाणी लावलंय ना त्यामुळे हे चांगलं चिटकत. पायाचे टोक आहेत ना चांगले चिटकून घ्यायचे, मग तळताना ना बाकूर बाहेर येत नाही. आता आपण याला कापून घेऊ. आता मी आहे ना एक फिरकीचा चमचा घेतलाय, आपण करंजी कापू. फिरकीच्या चमच्याने ना करंजीला खूप छान काटे येते. काही जण आहेत ना साच्यामध्ये करंजी बनविते, तर तुम्हाला वाटलं तर साच्यामध्ये बनवा. आता आमची जुनी पद्धत आहे ना, मग आम्ही या फिरकीच्या चमच्याने बरोबर करंज्या बनवितो. चला आता करंजी कापू. करंजी कापायला कुठं लय अवघड आहे, अशी कापायची. जास्तीचं पीठ आहे ना काढून घेऊ. बघा बाळांनो किती भारी झाली आपली करंजी. पानाईला काटे पण किती छान सुटलेत. मग बाळांनो आवडली तुम्हाला आजीबाईची करंजी? मग बनवताना तुम्ही दिवाळीला अशा करंज्या. मी ना जरा मोठ्या मोठ्या करंज्या बनवल्यात. आता आमची खटल्याची सवय आहे ना, तुम्ही जरा नाजूक बनवा. मग बाळांनो कशा वाटल्या तुम्हाला आजीबाईच्या करंज्या? आता मी आहे ना सगळ्या अशाच करंज्या बनवून घेते. बाळांनो आपल्याकडे काळा मसाला आहे, तरीची लाल मिरची पण आहे, आणि आता आपण कांदा लसूण मसाला आणलाय. कुरकुरीत सोलापुरी शेंगदाणा चटणी पण आणली. कांदा लसूण मसाला आहे ना गाय गडबडीच्या कामाला खूप उपयोगी आहे. पटकनी घालायचा, कोणती पण भाजी बनवायची. भाजी ना इतकी भारी बनती ना, एकच नंबर बनती.
आणि तुम्हाला हे मसाले आणि सोलापुरी शेंगदाणा चटणी घ्यायची असेल ना, ह्या नंबरला व्हॉट्सअप करा. तुम्हाला याच्या किमती पाहिजे असेल ना, तर ह्याच नंबरला हाय मेसेज करा. मग तुम्हाला किमती पण समजते. आतापर्यंत ना लय बाळांनी मसाला आणि सोलापुरी शेंगदाणा कुरकुरीत चटणी घेतली, त्यांना खूप आवडली. तुम्ही बी घ्या, तुम्हाला बी आवडत. तुम्हाला माझे मसाले आणि सोलापुरी शेंगदाणा कुरकुरीत चटणी कशी वाटली हे आजीला सांगायला विसरू नका. नक्की नक्की सांगा बर का. हे बघा बाळांनो, मी करंज्या बनवून ह्या सुपामध्ये ठेवल्यात आणि अजून पीठ आणि बाकूर शिल्लक आहे. आता एवढा वेळ नाही ना, अजून 10-15 करंज्या होत्या. आता या सुपामधल्या 22 करंज्या आहेत आणि अर्धा किलो मैद्यामध्ये 30 ते 35 करंज्या तयार होत्यात मोठ्या मोठ्या. तुम्ही जर अशा बारीक बारीक केल्या ना तर 40 ते 45 होत्या. आता करंज्या तळायला मी कढईत तूप गरम करायला ठेवले. चला आता करंज्या तळून घेऊ. करंज्या तळायला आपलं तूप मध्यम गरम झालंय आणि जास्त लई कडक गरम बी नाही करायचं. तुम्ही लई कडक गरम तूप केलं ना, करंज्या तळल्या ना, करंज्या ना भरकनी लाल होते ना, आत पण कच्च्या राहत्या आणि करंज्याला बी अशी वर फुडफुड येते. तर चांगल्या अशा खुसखुशीत करंज्या बनवायच्या असतील ना, तूप आहे ना मध्यम गरम करायचं आणि चांगल्या सावकाश तळायच्या, मग चांगल्या तळात्या. चला आता या करंज्या ना आपण तुपात सोडू. तुम्ही ना या करंज्या तुपात तळा, तेलात तळा तरी चालत. आणि करंज्या ना तुपात मावतील तेवढ्याच सोडायच्या. ह्या तुपाचे किती हळूहळू बुडबुडे येऊन राहिलेत, असं तूप पाहिजे. चला आता अर्ध्या मिनिटांनी यांना पलटी करू आणि एकाच वेळेस अशा भरपूर करंज्या तुपात सोडायच्या. मग काय होतं, करंज्याला ना अशी वर फोडफोड येत नाहीत. बघा बाळांनो, आपली एक पण करंजी तुपात फुटलेली नाहीये आणि बाकर पण बाहेर आलेलं नाहीये आणि करंजीवर पण बिलकुल फोडफोड नाही आलेले. किती मस्त तळून राहिल्यात आपल्या करंज्या. ह्या आपल्या करंज्या चांगल्या लाल रंगावर तळल्यात. आणि तुम्हाला अशा गव्हाळ लागल्या ना तर गव्हाळ तळा, पण मला आहे ना लालच रंगाच्या करंज्या आवडतात. आता आपल्या करंज्या आहेत ना तळल्यात, यांना काढून घेऊ आता. चला आता आपण करंज्या काढून घेऊ. मग बाळांनो, आवडल्या तुम्हाला माझ्या करंज्या? ना किती मस्त ना अशा खुसखुशीत झाल्यात. आणि आता आहेत ना ह्या गरम आहेत म्हणून थोड्या नरम आहेत आणि थंड झाल्या ना मग चांगल्या छान खुसखुशीत होत्या. चला आता अशाच प्रकारे सगळ्या करंज्या तळून घेऊ आणि अशाच कमी गरम तुपात करंज्या तळायच्या. अशा भरपूर करंज्या तळल्या ना मग याच्यावर फोडफोड नाही येत आणि तूप बी व्यवस्थित गरम राहत. हे बघा बाळांनो, आपल्या सगळ्या करंज्या तळून झाल्या. तर बघा आता इतक्या सगळ्या करंज्या आपल्या तयार झाल्या. आता तुम्हाला एक करंजी तोडून दाखवते. लई खुसखुशीत झाल्यात. पाना याच्यातलं सारण सुद्धा तुम्हाला दिसत असेल आणि आवाजावरून तुम्हाला समजत असेल किती खुसखुशीत झाल्यात. चला आता तुम्हाला ना मी थोडी करंजी खाऊन दाखवते. इतक्या भारी झाल्यात ना करंज्या, खूप खुसखुशीत झाल्यात, एकच नंबर झाल्यात. मला तर ना ह्या करंज्या लय आवडल्यात. मग बाळांनो बनवा बर का आजी सारख्या करंज्या. मग बाळांनो, आवडल्या ना तुम्हाला आजीबाईच्या खुसखुशीत करंज्या आणि तुम्हाला माझ्या करंज्या आवडल्या ना, चला बरं पटपट लाईक करा, शेअर पण करा. आणि तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं, जा बरं लगेच जा सबस्क्राईब करा आणि शेजारचं घंटीचं पण बटन पण दाबा बर का. मग आजीने रेसिपी टाकली ना तुम्हाला समजून तुम्ही लगेच पाहताल आणि हसा खेळा, खूप खूप मजा करा. आणि आजीबाई सारख्या दिवाळीला अशा खुसखुशीत करंज्या बनवून खा.
तुमच्या करंज्या कशा झाल्या आजीला कमेंट करून नक्की सांगा बरं का, नाही ते विचारतात। बाळांनो, दिवाळीला तुम्हाला आपल्या आजीकडून हार्दिक शुभेच्छा। दिवाळी आनंदाने हसत खेळत साजरी करा। तुमची दिवाळी कशी झाली आजीला कमेंट करून नक्की सांगा बरं का। तुमच्या आहेत ना सगळ्या कमेंट मला वाचून दाखवतो। चला आता भेटू पुढच्या रेसिपीला।